नमस्कार, मी तेजल नागरे. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. जम्मूमध्ये एक वर्ष किंवा त्याहून अधिक काळ राहणाऱ्या लोकांना मतदार यादीत समाविष्ट करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. उपायुक्त अवनी लवासा यांनी मंगळवारी हे आदेश दिले असून तेव्हापासून विरोधी राजकीय पक्षांमध्ये खळबळ उडालेली आहे. हा आदेश येताच नॅशनल कॉन्फरन्स सारख्या पक्षांनी केंद्र सरकारवर हल्लाबोल सुरू केलेला आहे. हा केंद्र सरकारच्या योजनेचा भाग असल्याचा आरोप विरोधकांनी केलेला आहे. यासोबतच 25 लाख मतदार जोडण्याचा हा डाव असल्याने विरोधकांनी असा आरोप यावेळेस सरकारवर केलेला आहे. तर या निर्णयाचा अर्थ स्पष्ट आहे की जर कोणी बाहेरचा म्हणजेच बिगर काश्मीरी असेल तर त्यालाही मतदार यादीत समाविष्ट करण्याचा पूर्ण अधिकार असणार आहे. जर तो एक वर्षापेक्षा जास्त किंवा त्याहून अधिक काळ इथे असणार असेल तर आता तो मतदार यादीत समाविष्ट होणार आहे. तर जम्मू काश्मीरमध्ये मतदार म्हणून नोंदणीसाठी कोणती कागदपत्रं आता हवी आहेत पाहूयात. एक वर्षाचे पाणी, वीज किंवा गॅसचं कनेक्शन याची कागदपत्र हवी आहेत. आधार कार्ड, राष्ट्रीयकृत शेड्यूल्ड बँक पोस्ट ऑफिसचे चालू पासबुक, भारतीय पासपोर्ट, महसूल विभागाचे शेतकरी खाते वही. एक वर्षासाठी नोंदणीकृत भाडे, लीज, डीड भाडेकरूंच्या बाबतीत हे लागू आहे. तर तुम्ही स्वतः मालक असाल तर स्वतःच्या घराच्या बाबतीत नोंदणीकृत विक्री करार. ही कागदपत्र जम्मूमध्ये यापैकी कोणतीही कागदपत्र रहिवासाचा पुरावा म्हणून स्वीकारली जाऊ शकतात. जम्मू काश्मीरच्या राजकारणात एकेकाळी शिखरावर असलेल्या नॅशनल कॉन्फरन्सने मोदी सरकारवर जोरदार हल्ला चढवलेला आहे. नॅशनल कॉन्फरन्सने नवीन मतदारांना सामावून घेणे हा मोदी सरकारचा अजेंडा असल्याचं म्हटलेलं आहे. याबाबत पक्षाने ट्विट करून भाजपा निवडणुकीला घाबरत असल्याचं म्हटलंय. तर आगामी विधानसभा निवडणुकीत आपल्या पक्षाचा दारुण पराभव होणार हे त्यांना माहीत असल्याचा आरोपही त्यांनी यावेळेस ट्विटच्या माध्यमातून केलेला आहे. त्यामुळेच 25 लाख नवीन मतदार जोडण्याचा भाजपाचा प्रयत्न जो आहे तो जनतेने मतपेटीतून मतदान करून भाजपाचा पराभव केला पाहिजे. तर केंद्र सरकारच्या या निर्णयाला पूर्ण विरोध असल्याचं नॅशनल कॉन्फरन्सने म्हटलेलं आहे. तर उपायुक्तांच्या आदेशावर प्रतिक्रिया व्यक्त करताना जम्मू काश्मीर नॅशनल कॉन्फरन्सने त्यांच्या अधिकृत ट्विटर हँडलवर काय म्हटलेलं आहे पाहूयात. पक्ष सरकारच्या या निर्णयाचा विरोध करत असल्याचं यावेळेस त्यांनी ट्विटच्या माध्यमातून म्हटलेलं आहे. तर भाजप निवडणुकीला घाबरत असल्याचाही आरोप किंवा निंदा यावेळेस त्यांनी केली असून त्यांना माहीत आहे की ते वाईटरित्या हरणार आहेत असंही यावेळेस त्यांनी ट्विटच्या माध्यमातून म्हटलेलं आहे. तर मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी मतदार यादीत दुरुस्ती करण्याची घोषणा याआधीच केली होती. गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये मुख्य निवडणूक अधिकारी हृदेश कुमार यांनी मतदार यादीतील बदलांबाबत बोललं होतं. त्यानंतर भाजपा वगळता अन्य प्रादेशिक राजकीय पक्षांनी याबाबत मोठा गाजावाजा केला होता. यानंतर क्रमानुसार मतदार यादीत बदल करून बिगर काश्मीरी मतदार जोडले गेल्यास सुमारे 25 लाख मतदारांची भर पडेल अशी अपेक्षा खोऱ्यात होती. तर दीर्घकाळ सत्ता गाजवणाऱ्या पक्षांनी यावर तीव्र आक्षेप घेतला होता.
तर जम्मू काश्मीर मध्ये विधानसभा निवडणुकीची जोरदार तयारी सुरू झाली असून नुकतेच गृहमंत्री अमित शहा यांनी जम्मूचा दौरा केला. यावेळेस गृहमंत्री अमित शहा यांनीही लवकरच निवडणुका होणार असल्याचे संकेत दिलेले आहेत. आता जम्मू काश्मीरमध्ये नवीन मतदारांवरून मोठा वाद निर्माण झालेला आहे. जम्मूमध्ये एक वर्ष किंवा त्याहून अधिक काळ राहणाऱ्या लोकांना मतदार यादीत समाविष्ट करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. उपायुक्त अवनी लवासा यांनी मंगळवारी हे आदेश दिले असून तेव्हापासून विरोधी राजकीय पक्षांमध्ये खळबळ उडाली आहे. तर आदेश येताच नॅशनल कॉन्फरन्स सारख्या पक्षांनी केंद्र सरकारवर हल्लाबोल सुरू केलाय. हा केंद्र सरकारच्या योजनेचा भाग असल्याचा आरोप विरोधकांनी केला. यासोबतच 25 लाख मतदार जोडण्याचा हा डाव असल्याचं विरोधकांनी म्हटलेलं आहे. आणि या निर्णयाचा अर्थ स्पष्ट आहे की जर कोणी बाहेरचा म्हणजेच बिगर काश्मीरी असेल तर त्यालाही मतदार यादीत समाविष्ट करण्याचा पूर्ण अधिकार असेल जर तो एका वर्षापेक्षा जास्त किंवा त्याहून अधिक काळ इथे राहत असेल. विरोधकांनी मात्र यावर तीव्र निषेध व्यक्त केलेला आहे. तर जम्मू काश्मीरमधून कलम 370 हटवल्यानंतर विधानसभा निवडणुकीची तयारी जोरदार सुरू आहे. याआधी भाजपाने काश्मीरमध्ये आरक्षणाबाबत मोठे दावे केले. तर मंगळवारी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राजौरी येथे एका मेळाव्यात पहाडी समाजाला बकरवाल आणि गुर्जर सारख्या एसटी कोट्यात समाविष्ट करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. जम्मू काश्मीरमधील पहाडी लोक आरक्षणाची मागणी खूप दिवसांपासून करत आहेत. मात्र गुज्जर आणि बकरवाल या आरक्षणाला कडाडून विरोध करत आहेत. त्यामुळे अनुसूचित जमातींचा दर्जा कमकुवत होईल असा त्यांचा विश्वास आहे. आणि अशा स्थितीत अमित शहांच्या आरक्षणाच्या घोषणेनंतर जम्मू काश्मीरच्या राजकीय समीकरणात मोठा बदल होण्याची शक्यताही वर्तवण्यात येते. पहाडी समाजाला एसटीचा दर्जा मिळावा ही मागणी अनेक वर्षांपासून होते. तर मागणीवर अमित शहा यांनी मंगळवारी शिक्कामोर्तब केला असून यावेळेस ते म्हणाले की जम्मू काश्मीरमधील गुज्जर आणि बकरवाल यांच्याप्रमाणेच डोंगरी लोकांना अर्थात पहाडी लोकांनाही आरक्षण मिळेल. तसेच जी डी शर्मा आयोगानेही तिन्ही समाजाच्या एसटीमध्ये समावेश करण्याची शिफारस केलेली आहे. प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण होताच या शिफारसीची अंमलबजावणी केली जाईल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही म्हटलं असल्याचं यावेळेस अमित शहा यांनी म्हटलेलं आहे. धारा 370 को हटाने से यहां पिछड़ों को, दलितों को, आदिवासियों को और पहाड़ियों को अपना अधिकार मिलने वाला है. मित्रों, यहां पर सफाई कर्मचारी, उनका कोई अधिकार नहीं था. सफाई कर्मचारियों को भी उनका अधिकार मिला. आता पहाडी समाजाला देखील गुज्जर आणि बकरवाल यांच्यासारखं आरक्षण देण्याची घोषणा यावेळेस अमित शहा यांनी केलेली आहे. त्यामुळे जम्मू आणि काश्मीरच्या राजकीय समीकरणात मोठा बदल होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. या संपूर्ण प्रकरणात आपण चर्चा करणार आहोत ज्येष्ठ पत्रकार आणि अभ्यासक मकरंद मुळे यांच्यासोबत. मकरंदजी, आपलं जय महाराष्ट्रमध्ये स्वागत. आपल्याला हा प्रकरण माहितीच असेल की आता पहाडी लोकांना देखील गुज्जर आणि बकरवाल यांच्यासारखं एसटी आरक्षण देण्याची घोषणा गृहमंत्र्यांनी केलेली आहे. तर याचा नक्की राजकीय पडसाद याचे काय उमटू शकतात, काय होऊ शकतं जम्मू काश्मीरमध्ये, आणि विरोधक इतका विरोधक म्हणण्यापेक्षा गुज्जर आणि बकरवाल याचा विरोध का करतायत? नाही, मुळात असं आहे की 370 कलम 2019 ला हटवल्यानंतर
ज्या प्रकारची प्रक्रिया जम्मू काश्मीर मध्ये सुरू झालेली आहे आणि ज्या प्रकारचं वातावरण जम्मू काश्मीर मध्ये बदलतंय, राजकीय असेल, सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल, त्यामुळे एका अर्थाने या सगळ्याचा राजकीय फायदा भारतीय जनता पार्टीला होईल असं भारतीय जनता पार्टीच्या विरोधकांना वाटणं स्वाभाविक आहे. त्यामुळे केंद्र शासनात असलेल्या भारतीय जनता पार्टीने कोणताही निर्णय घेतला तरी त्याला विरोध करायचा, हे राजकीय भूमिका असल्यामुळे त्यांना हा अशा प्रकारचा सगळा विरोध होणार हेही म्हणजे भारतीय केंद्र सरकारने हे सगळं गृहीत धरलं असेल की कशा प्रकारच्या विरोधाला कुठल्या निर्णयांना आपल्याला घेताना सामोरं जावं लागेल हेही त्यांनी गृहीत धरलेलं असेल. त्यामुळे टप्प्याटप्प्यावर जसा आता एक मुद्दा आलेला आहे की मतदारांना म्हणजे जे वर्षभर राहत आहेत त्यांना तिथे मतदार म्हणून अधिकार देण्याचा मुद्दा सुरू झालेला आहे, अशा प्रत्येक टप्प्यावर भारतीय जनता पार्टी विरुद्ध जम्मू काश्मीर मधले स्थानिक पक्ष विविध संघटना यांचा संघर्ष होणं अगदी स्वाभाविक आहे. पण मला असं वाटतं की जम्मू काश्मीरचा जो काही मुळातला जो प्रश्न आहे, सीमावर्ती राज्य आहे आणि त्यातनं घुसखोरीपासून दहशतवादापासून सगळ्या गोष्टी सुरू झालेल्या आहेत. 90s पंडितांचं नरसंहार करण्यात आला, ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर जम्मू काश्मीरकडे बघण्याचे कुठलेही प्रश्न केवळ राजकीय चष्म्यात बघून चालत नाहीत, तर राष्ट्रीय सुरक्षेचा मुद्दा तिथे जोडलेला आहे. तेव्हा असे कोणतेही निर्णय घेताना एक दीर्घकाळाची योजना सरकारला करावी लागते आणि सरकार जेव्हा निर्णय घेतं तेव्हा सगळ्यांचं मत म्हणजे संरक्षण विभागाला काय वाटतं, स्थानिक प्रशासनाला काय वाटतं, अशा सगळ्या गृह खात्याचं काय मत आहे, अशा सगळ्यांचं मतांचं मला असं वाटतं अंदाज घेऊन कुठल्याही प्रकारचा निर्णय फक्त अगदी राजकीय हेतूने जरी प्रेरित असला तरी तो राबवताना निश्चितपणे विचार करत जी. आता आपण जसं म्हणालात तसं जम्मू काश्मीर मध्ये आता ज्यांनी एक वर्ष वास्तव्य केलेलं आहे त्यांना आता मतदार यादीत समावेश करून मिळणार आहे, हे किती उचित असू शकतं किंवा भाजपासाठी याचा किती फायदा होऊ शकतो आणि विरोधकांचा विरोध अर्थात असणार आहे, पण यामागचं नक्की गणित काय असू शकतं? नाही, असं आहे की एकतर एकूणच जम्मू काश्मीर मधल्या निवडणुका म्हणजे लडाखच्या विषयातला दृष्टिकोन काय होता, जम्मू मधला दृष्टिकोन काय होता आणि प्रत्यक्ष काश्मीर खोरं, या सगळ्या बाबतीत एक जी भावना आहे की काश्मीर खोऱ्याचं वर्चस्व राजकीय वर्चस्व नेहमीच राहिलेलं आहे आणि त्यांनी नेहमीच उर्वरित जम्मू आणि लडाखच्या प्रदेशाला डॉमिनेट केलेलं आहे अशा प्रकारची एक भावना होतीच. पर मतदार याद्यातले घोळ, मतदार याद्यातली घुसखोरी ही आपल्याकडे काही जुनी म्हणजे नवा विषय नाहीये आणि हा केवळ जम्मू काश्मीर मध्ये असं नाहीये, आपणही आपल्याकडे बघतो की अनेक वेळा बोगस मतदार सापडतात, कशा प्रकारची मतदारांच्या नोंदणीचे विषय पुढे येतात, हे सगळंच एकूण जी काही काही प्रमाणात एक वेगळ्या प्रकारचा जो काही भ्रष्टाचार चालतो अशा प्रकारच्या नावांचा, तेही सगळे विषय आपल्या समोर पुढे आलेले आहेत. त्यामुळे 370 जो ह्याची या प्रत्येक गोष्टीची 370 कलम हटवण्याचा संदर्भ आहे. 370 कलम हलवल्यानंतर फुटीरतावादी संघटनांनी केलेली वक्तव्य, काही संघटनांनी किंवा राजकीय पक्षांनी आम्ही 370 कलम परत आणू अशा प्रकारची घेतलेली भूमिका, या सगळ्या पार्श्वभूमीवर जम्मू काश्मीर मधले मतदार यादी ही निर्दोष होणं आणि कोणत्या प्रकारची एलिमेंट मतदार यादीत आहेत याची एकदा तपासणी होणं आणि त्याच प्रकारे की बदलानंतर लोकांचा विश्वास वाढतोय, निवासाचा किंवा व्यवसायाच्या संधी वाढत आहेत अशा प्रकारे जे वर्षभर किंवा वर्षभराच्या आधीच वाढत आहेत त्यांना मतदाराची संधी दिली पाहिजे अशी भूमिका भारतीय जनता पार्टीने घेतलेली. अर्थात त्याचा एक टप्पा भारतीय जनता पार्टीची राजकीय भूमिका आहे ती काही त्यांनी लपवून ठेवलेली नाहीये मतदाराला सामोरे जाताना. पण परत एकदा अगदी गुलाम नबी आझादांपासून सगळ्यांनी स्थानिक पक्षांनी याला विरोध केलेला आहे आणि तोही विरोध राजकीय मुद्द्यांवर केलेला आहे. म्हणजे त्यांनी असा आता मुद्दा आणलेला आहे की राजकीय जम्मू काश्मीरचं म्हणून जे काही एक अस्मिता आहे त्याच्याही ही याच्यात अडचणीत येईल. उदाहरणार्थ त्यांनी डोगरा समूहाविषयी बोललेला आहे, पण जम्मू काश्मीरची जी काही अस्मिता होती ती पंडितांचा नरसंहार झाला, तिथे बॉम्बस्फोट झाले, ते राज्य असुरक्षित झालं, तिथे तिरंगा जाळला गेला, तेव्हा अडचणीत होतीच ना. त्यामुळे दोन्हीकडनं राजकीय आरोप केले जातील, पण मला असं वाटतं की केंद्र सरकार आता आपला मुद्दा जो आहे तो ठामपणे लावून धरतील आणि याद्या नीट करून घेतील. जी, आता जर ही गोष्ट अंमलात आलीच म्हणजे एक वर्षापेक्षा जास्त तिथे जे पण वास्तव्यास आहेत त्यांना जर मतदानाचा अधिकार मिळाला तर साधारण 25 लाख मतदार वाढणार आहेत असं वर्तवलं जाते, पण याचा भाजपाला कितपत फायदा होऊ शकतो? असं आहे की हे खूप सुलभ विधान होईल की 25 लाख मतदार वाढतील म्हणजे जो अंदाज आहे आणि ते 25 लाखच्या 25 लाख भाजपला मतदान करतील असं काही प्रत्यक्ष होणार नाही. पण भारतीय जनता पार्टीने काही धोके जाणीवपूर्वक पत्करलेले आहेत राजकारणातले, त्यातले अनेक जे मुद्दे आहेत त्यातला हा एक मोठा निर्णय त्यांनी घेतला. एक ह्याच्यातलं भारतीय जनता पार्टी संदेश देऊ शकते आणि केवळ तो जम्मू काश्मीर पुरता मर्यादित संदेश असा नाहीये, तर भारतीय जनता पार्टी आपल्या नागरिकांकडे मतदारांकडे
वेगळ्या दृष्टिकोनातून बघते आणि त्यांना त्यांच्या मतांचा जो योग्य अधिकार आहे लोकशाहीच्या प्रक्रियेतनं संविधानाच्या प्रक्रियेतनं जो देण्यात आलाय तो त्यांना मिळाला पाहिजे, कोणी वंचित राहू नये मतदानापासून, अशा प्रकारचा एक संदेश देतील. त्यामुळे लोकशाही प्रक्रियेवरचा विश्वास वाढावा आणि अधिक लोकांचा भारतीय जनता पार्टी जी काही राजकीय भूमिका सातत्याने मांडते आहे, वैचारिक भूमिका मांडते आहे, त्यावर त्याचं समर्थन देशभरात वाढावं याकडे असे निर्णय करताना भारतीय जनता पार्टी नेहमीच काळजी घेत राहणार. जी 370 कलम हटवल्यानंतर साधारण किती लोक तिथे गेली असतील वर्षभरामध्ये ज्याचा फायदा त्यांना होऊ शकतो? अशी काही नेमकी आकडेवारी आता आपण लगेच सांगू शकणार नाही की इतके गेलेले. त्यांनी एक बहुमत अंदाज केलेला आहे की 25 लाखांचे म्हणजे आहे आणि त्यामुळे विरोधकांचा असा आरोप आहे की हा डेमोग्राफी चेंज करण्याचा प्रयत्न आहे, लोकसंख्येचं किंवा मतदारांच्या संख्येचं प्रमाणच भारतीय जनता पार्टी बदलू इच्छिते आणि तो बदल ते त्यांच्या राजकीय फायद्याकरता करतात. आता मुद्दा असा आहे की एकूणच जम्मू काश्मीर मधल्या सगळ्याच पक्षांनी प्रत्येकाचे आपापले राजकीय स्वार्थच बघितले आणि त्या राजकीय स्वार्थ बघण्यानेच फुटीरतावादी शक्तींना खतपाणी घातलं गेलं, वेळप्रसंगी सुरक्षेला नख लावलं गेलं, हे त्या त्या ठिकाणी झालेलंच आहे. त्यामुळे एका राजकीय पक्षाने दुसऱ्या राजकीय पक्षाच्या भूमिकेवर अशा प्रकारची टीका करणं हा फार काही म्हणजे टिकणारा मुद्दा नाहीये, तो केवळ राजकीय मुद्दा आहे. मुद्दा मला असं वाटतं की लक्षात घेतला पाहिजे की भविष्यात जम्मू काश्मीर जेव्हा निवडणुकीला सामोरं जाईल त्यावेळी तिथले मुख्य मुद्दे काय असतात, म्हणजे राष्ट्रीय सुरक्षा हा मुद्दा असेल पण विकासाच्या मुख्य प्रक्रियेत किंवा प्रवाहात तिथल्या रोजगाराची निर्मिती, तिथे तिथल्या वातावरणाला पूरक उद्योगांची निर्मिती हे करण्याकरता राजकीय पक्ष काय भूमिका घेणार, आर्थिक कार्यक्रम काय घेऊन येणार याची चर्चा या निमित्ताने खरं म्हणजे घडवण्याची संधी विरोधकांना आहे. पण विरोधक परत एकदा भारतीय जनता पार्टीला सोयीचं राजकारण करतात की काय असं आता चित्र निर्माण झालं. जी धन्यवाद मकरंदजी आपण इथे चर्चा केल्याबद्दल. दरम्यान गुज्जर आणि बाकी जे आहेत ते पहाडी आरक्षणाला विरोध करतायत. काश्मीर मधील गुज्जर आणि बकरवाल समुदाय पहाडी भाषिक लोकांसाठी एसटी कोट्यातील आरक्षणाच्या विरोधात आहेत आणि त्यावर अमित शहा यांनी गुर्जर आणि बकरवालांना आश्वासन दिलं होतं की त्यांचा वाटा कुठेही कमी होणार नाहीये. जय विशेष मध्ये वेळ झाली एका विश्रांतीची. पाहत रहा जय महाराष्ट्र.